एक अभ्यासक म्हणून, एक वकील म्हणून आणि 25 वर्ष विधानसभेमध्ये ज्यांनी कार्य केलंय असा व्यक्ती म्हणून मला असं वाटतं की आता उद्धव ठाकरेजी आणि महाविकास आघाडीला हे पुरतं समजलेलं आहे की पोपट मेला आहे, तरी देखील ते तो मान हलवत नाही आहे, तो हातपाय हलवत नाही आहे, अशा प्रकारच्या गोष्टी बोलतायत, ते बोलणं त्यांना साहजिक आहे. कारण त्यांना त्यांच्या लोकांना संदेश द्यावा लागतो, त्यांच्या लोकांनाही सांगावं लागतं नाही नाही काहीतरी आशा जिवंत आहे, त्यांनी ती जरूर ठेवावी कारण शेवटी तो त्यांचा अधिकार आहे. सर्वोच्च न्यायालयानं मेलेल्या पोपटाविषयी भाष्य केलेलं आहे. पोपट मेलेलाच आहे, फक्त ते विधानसभा अध्यक्षांनी जाहीर करायचं की शिंदे गटाचा पोपट हा मेलेला आहे. मला असं वाटलं होतं की या सरकारमध्ये एकच शहाणा माणूस आहे, तो म्हणजे देवेंद्र फडणवीस. ही माझी पहिल्यापासून माझं मत होतं की या अख्ख्या सरकारमध्ये जर कोणी शहाणा माणूस असेल तर ते देवेंद्र फडणवीस आहे, बाकी सगळे अतिशहाणे किंवा मूर्ख आहेत. पण देवेंद्र फडणवीसच असं बोलायला लागले असतील तर शहाणपणाच्या व्याख्या आणि भूमिका बदलाव्या लागतील. मी पुन्हा पुन्हा सांगतो की त्यांना वकिलीचं चांगलं ज्ञान आहे, त्यांना कायदा कळतो, त्यांना प्रशासन कळत आहे, त्यांना राजकारण माहिती आहे, त्यांना पडद्यामागे काय चाललं हे माहिती आहे, ते सगळ्यांच्या संपर्कात आहेत फडणवीस. तरी ते असे वक्तव्य करतात म्हणजे त्यांची काहीतरी मला मजबुरी दिसते.